जेजूच्या बघापासून दुनियेने आमच्या कुटुंबात आमच्या भविष्यवेळी आमच्या समाजात आमच्या सुंदर जुई राजसाहेब सेक्रेट आमच्या ख्रिस्ती जीविताचं कोणी महाराज आम्ही वाचनात आयशू वर्तमानात आम्ही ऐकलाय ऐकवलं असं जिच्या भेटोलीच्या दिवसाची ज्यांना मागे आणि जुसे ही येऊन देवाची मागणी घेतली आपल्या फायद्यात कोणकोणचे सद्गुणीच्या फायद्यात मागे ही देवाची योजना आपल्या जीवितात मागून घेतली तिच्या पुढे तिने आपल्या जीवितात संस्कार ती मागे आणि जुसे त्याच्यातून संस्कार केलो